नमस्कार सखींनो, मी विजयलक्ष्मी आयरे, माय मंचची संस्थापिका। आता गणपती बाप्पांचं आपल्याकडे आगमन झालेलंच आहे, परंतु गणपती बाप्पासाठी आपण नैवेद्य तयार करत असतो। गणपती बाप्पाला मोदक पण खूप प्रकारचे आवडतात। मोदक तर सर्वच गृहिणी करतात, पण काही प्रकारचे मोदक सगळ्याच गृहिणींना नाही जमत। आज कोणते खास मोदक करणार आहात आपण? सांगते मी। आपल्याकडे आता बाप्पा घरी आले आहे। आपल्या घरी बाप्पा पाहुणा म्हणून आलेला आहे आणि पाहुण्यांचं स्वागत आपण निरनिराळे वेगवेगळे पदार्थ त्यांना खाऊ घालून करत असतो। आणि बाप्पाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक आहे। तर मी आज उकडीचे मोदक काही ट्रिक्स सहित सांगणार आहे। उकडीचे मोदक सगळ्यांनाच जमत नाही, कोणाची उकड नीट होत नाही, कोणाचे कळ्या नीट येत नाही। तर मी आज त्याचे तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे। त्या टिप्स तुम्ही नीट ऐका आणि माझे उकडीचे मोदक जरूर बघा। आपण आता उकडीचे मोदक बनवणार आहोत। उकडीच्या मोदकसाठी 1 वाटी तांदळाची पिठी आणि आपली उकड जी आहे ती नीट होत नाही, तडा पडतात, त्यासाठी 1 पोह्याचा चमचा भरून मैदा टाकायचा त्यात। ही टिप्स आहे। त्याच्यानंतर 1 वाटी दूध पाणी, दुधाने मोदक पांढरे स्वच्छ होतात, दूध पाणी घ्यायचं आहे। त्याच्यानंतर 1 वाटी खोबऱ्याचा किस, खोबरं खाऊन घेतलं तर त्याला पाणी सुटतं, म्हणून आपल्याला बारीक किसणीने किस करायचं आहे। 1 वाटी गुळाची पावडर आहे, 1 चमचाभर तूप आहे, थोडी खसखस आहे, जायफळची पूड आहे, थोडंसं किंचित मीठ आहे आणि रंगीत करण्यासाठी आपण हे 3 कलर घेतलेले आहे टाकायचं आहे। त्यामध्ये हा खोबऱ्याचा बारीक केलेला किस टाकायचा। किस थोडा परतून घ्यायचा आहे। यात आपण आता गूळ टाकणार आहोत। गुळाची पावडर आहे ही। आपलं हे मोदकाचं गूळ खोबरं याचं सारण तयार झालेलं आहे। त्यात आता आपण जायफळची पूड टाकणार आहोत। गुळाच्या मोदकाला जायफळ हे अवश्य पाहिजे, त्याची टेस्ट फार छान लागते। मोदकाची उकड काढण्यासाठी आपण आता सुरुवात करणार आहोत। प्रथम आपण 1 वाटी पीठ घेतलेलं आहे। 1 वाटी पिठासाठी आपण 1 वाटी पाणी घालणार आहोत। दूध आणि पाणी एकत्र करून घालणार आहोत। आपण 1 चिमूटभर मीठ घालणार आहोत। 1 चमचा तूप टाकणार आहोत। एक वाटी तांदळाची पिठी आणि 1 छोटा चमचा मैदा घेतलेला आहे याच्यामध्ये। त्याच्यामुळे आपली उकड छान होते, तुटत नाही। आपण आता 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत। आपली ही उकड आता काढून घेतलेली आहे आणि ही सॉफ्ट होण्यासाठी मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायची। हे ऑप्शन आहे, तुम्हाला फिरवायचं असेल तर फिरवा, नाही तर नाही, पण मिक्सरमध्ये फिरवल्यावर ते सॉफ्ट होतं।
मिक्सरला फिरवल्यानंतर आपला हा गोळा इतका सॉफ्ट झालेला आहे. आता ही आपली उकड तयार झालेली आहे. आपल्याला रंगीत मोदक करायचे आहे. त्यासाठी मी 3 भाग केलेले आहे पिठाचे. त्याच्यात आपल्याला 3 कलर टाकायचे आहे. तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असेल ते टाकले तरी चालेल. हा लाल टाकला, हिरवा टाकला आणि केशरी घेतलाय. आता आपण यांना चांगलं मळून घेणार आहोत. कलर मिक्स करणार आहोत याच्यात. आपले मोदक उकडण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यावर ही वाटी ठेवून ही चाळण ठेवते मी. त्याच्यात चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे मी. त्याच्यावर आपल्याला मोदक उकडायचे आहे. आपण हे आता कलर दिलेले 3 गोळे आहेत हे घ्यायचे आहे आणि आपला हा तिरंगी मोदक बनवायचा आहे आपल्याला. तूप लावायचं डोळ्यांना, त्याच्यामुळे मोदकाला शायनिंग छान येते. यात आता आपल्याला सारण भरायचं आहे. आता आपण पांढरे मोदक करून घेणार आहोत.
15 मिनिटं झालेले आहे आता हे मोदक उकडायला ठेवलेले. आता आपण ते काढूया. आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. हे तू खाऊन टेस्ट सांग मला कशी झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. अतिशय सुंदर, चविष्ट, रुचकर, आकर्षक, कलरफुल असे मोदक आज अलका भावसार आमच्या अक्काने तयार केलेले. उकडीच्या मोदकांसाठी मी काही टिप्स देते तुम्हाला. उकडीच्या मोदकसाठी बासमती, इंद्रायणी, आंबेमोर हे 3 तांदूळच चालतात. दुसरे तुम्ही तांदूळ घेऊ नका, आपली उकड चांगली होत नाही त्याच्यामुळे. आणि 1 वाटी आपण तांदळाची पिठी घेतली तर त्याच्यात 1 छोटा चमचा मैदा घालायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपले पीठ छान तयार होतं, ते मोदक तुटत नाही. आपण जे सारण तयार करतो गुळाचं आणि खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये वेलची न टाकता जायफळची पूड टाकायची. खोबरं, गूळ आणि जायफळचे पूड याचं कॉम्बिनेशन खूप छान आणि चविष्ट लागतं. अक्का, माय मंचच्या पुढ मंचे या व्यासपीठावर हे सुंदर असे उकडीचे मोदक तुम्ही केलेले आहेत. अलका भावसार आमच्या आवडते अक्का, तुमचे माय मंचकडनं खूप तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचे आम्ही खूप आभार मानतो. ह्या मोदकांना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करते. थँक्यू.